आज आपण बनवणार आहोत एक नवीन रेसिपी, जी की आपल्या ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण हॉटेलवर, हायवेला, धाब्यांवरती खूप जास्त प्रमाणात खाल्ली, ती म्हणजे चिकन खरडा. तो चिकन खरडा कसा बनवायचा आणि किती लागणार आहे ते आपण बघूया, आणि तुम्ही नक्की बघा ही रेसिपी. तर चिकन खरड्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, पुदिना घेतला आपण, कोथिंबीर आहे, खरडा म्हणले की आता मिरची येणार, त्यामुळे मिरची आहे, आलं, लसूण आणि कांदा, आणि चिकन मसाला म्हणजे गरम मसाला एक ऍड होईल त्यामध्ये. एवढं फक्त लागणार साहित्य. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला चिकन खरडा बनवायचा, ते पण एकदम ग्रामीण पद्धतीने. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. हे बघा, अशी हिरवं वाटण करून घ्यायचं आपलं चिकन खरड्याचं. तसं स्वच्छ असं आपण एकदम चिकन धुवून घेतलंय छान पद्धतीने. एक लिंबू असं पिळून टाकायचं. काय होतं तिथं कसं एवढं 10 रुपयाला तरी रेसिपी अपनी ये चिकन खरड़ा, जो कि अपने महाराष्ट्र में बहुत फेमस है। चिकन खरड़ा मैं आपको दिखाता हूँ। ये अपना कांदा, लिंबू, काकड़ी. आपण चिकन खरडा ट्राय करून बघूया.